लासलगावच्या शिरपेचात मानाचा तुरा खोला गेलाय. लासलगावच्या कांदा पिकाला भौगोलिक निर्देशन अर्थात GI मानांकन मिळालंय. आशिया खंडातील सगळ्यात मोठी बाजारपेठ लासलगावमध्येच आहे. भौगोलिक निर्देशनाचे अधिकार मिळाल्यास त्या उत्पादनांचा दर्जा, भौगोलिकदृष्ट्या पीक उत्पादनाचं क्षेत्र, विभाग, देश आदींबाबत विश्वासार्हतेचं वातावरण निर्माण होतं. त्यामुळे कांद्याला मिळालेल्या GI मानांकनामुळे कांदा मालाला प्रतिष्ठा मिळाली आहे. तसंच मालाची नेमकी ओळख आणि गुणवत्तेची खात्री पडणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत संधी वाढणार आहे. कांदा आपला जो परदेशात जातो तो मुळात आकातात, सिलोन वगैरे अशा प्रदेशात जातो का जिथं फार नियम कडक नाही आहे एक्सपोर्टच्या बाबतीत ॲग्रिकल्चर कम्युनिटीचा. पण पर्टिक्युलरली युरोपियन कंट्रीज जर तुम्ही गेले तर तिथले नियम खूप रिजिड आहे, कडक आहे. आणि त्याच्यासाठी नामांकन वगैरे असणं ह्या खूप गरजेच्या गोष्टी आणि ते आता आपल्याला सरकारकडून मिळाल्यामुळे, क्वालिटी सिद्ध झाल्यामुळे ती कायद्याच्या निकषावर त्याला आता आंतरराष्ट्रीय पर्टिक्युलरली युरोपियन बाजारपेठेचे दरवाजे खुले होण्यास आपल्याला मदत होणार आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.